ना पाक ना मावा काही न वापरता मकर संक्रांतीसाठी बनवा फक्त 10 मिनिटांमध्ये मऊ तिळगुळ आणि शेंगदाण्याचे लाडू। हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। चला तर सुरुवात करूया। लाडूसाठी लागणारे साहित्य पाहूया। इथे मी कपचं मेजरमेंट घेतलेलं आहे। 1 कप अनपॉलिश तीळ, हे ग्रॅममध्ये 125 ग्रॅम आहे। तीळ हे 2 प्रकारचे येतात, एक पॉलिश तीळ आणि एक अनपॉलिश तीळ। आपल्याला अनपॉलिश तीळ वापरायचे लाडूसाठी। अर्धा कप भाजून शेंगदाणे घेतलेले, याची साल पूर्ण काढून घेतली आहे मी। 1 कप तीळ घेतले तर आपल्याला पाऊण कप गूळ घ्यायचा आहे। आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रुट्स घ्यायचे। इथे बदाम आणि काजू घेतलेले 1 चमचा, 1 चमचा तूप, 1 चमचा वेलची पावडर। इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला तीळ यामध्ये टाकायचं आहे आणि मंद गॅस करायचा आहे। मंद गॅसवरती आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे। छान खरपूस भाजले गेले पाहिजे, पण ते कंटिन्यू मिक्स करत राहायचे, कारण ते करपले नाही पाहिजे। करपले तर आपल्या लाडूला थोडंसं कडवटपणा येईल। बघू शकता तुम्ही, तीळ आपले थोडेसे फुलत आलेले आहे। 4 ते 5 मिनिटं लागलेले मला हे तीळ भाजण्यासाठी। हे तीळ मी आता काढून घेते। पॅनमध्ये परत थोडंसं तूप टाकायचं आपल्याला आणि इथं बदाम आणि काजू हे थोडेसे क्रंची भाजून घ्यायचे। याला वेळ नाही लागणार, कारण आपलं पॅन गरम झालेला आहे, ते पटकन भाजले जातील। भाजून झालेले आहेत, हे मी काढून घेते आणि आपल्याला थंड झाल्यानंतर तीळ आहेत ते वाटून घ्यायचे। तीळ आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकूया। मोठं जार घेतलेलं आहे मी मिक्सरचं। हे थोडंसं फिरून घ्यायचं आहे पहिल्यांदा। आपल्याला थोडीशी जाडसर पावडर करून घ्यायची आहे या पद्धतीची। बघू शकता तुम्ही, इथे तुम्ही शेंगदाणे आणि तीळ एकत्र वाटले तरी चालतील। यामध्येच आपल्याला आता शेंगदाणा, गूळ, वेलचीची पावडर टाकायची आहे। संक्रांतीसाठी सगळेच जण तिळाच्या वड्या किंवा क्रिस्पी लाडू बनवतात, पण ते क्रिस्पी लाडू सगळ्यांनाच आवडत नाही। पण आपण जे हे लाडू बनवत आहोत तर ते लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सगळेजण आवडीने खातील। नक्की ट्राय करा। आणि पाव चमचा तूप टाकायचे आपल्याला, कारण आपण जे लाडू बांधणार आहोत तर ते जास्त ड्राय झाले नाही पाहिजे। या पद्धतीचं वाटून घ्यायचे आपल्याला, पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। बघू शकता तुम्ही, छान बारीक पेस्ट झालेली आहे। आता हे लाडू बांधण्यासाठी तयार आहे। हे मी एका परातीमध्ये काढून घेते। लाडूमध्ये आपण बदाम आणि काजू थोडेसे टाकलेले आहेत, ते तुम्ही शेंगदाणे आणि तीळ आपण जे वाटले त्यामध्ये पण वाटू शकता, किंवा अख्खे थोडेसे तुकडे टाकले तरी चालेल। आणि काजू आणि बदाम टाकून आपल्याला यामध्ये सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं परत। तुम्ही बघू शकता, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये आपले लाडू तयार होतात। मकर संक्रांतीसाठी आपले लाडू तयार झालेले आहेत। आता या अगोदर माझ्या चॅनलवरती मी लाडूच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, याची मी लिंक आय बटनवरती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता। आणि लिंबाच्या आकाराचे आपल्याला गोळे घेऊन ते छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत। याच्यापेक्षा पण छोटे तुम्ही बांधू शकता। बघू शकता, छान लाडू तयार झालेले आहेत। याच पद्धतीने मी बाकीचे लाडू पण बांधून घेते। आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्ले तर खूपच चांगले असतात, म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा। रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। थँक्यू।